पाण्यात जेव्हा आपण बुडकी मारतो, डुबी मारतो, डुबकी मारतो, तेव्हा कानाच्या पडद्यांवर एक विशिष्ट दाब तयार होतो आणि हा दाब मोकळा व्हावा यासाठी काही यंत्रणा आपल्याकडे नाही। नमस्कार, मी वैद्यसुविनय पावसाळ्यामध्ये धबधब्याच्या खाली आंघोळ करणं हा अवर्णनीय आनंद असतो, पण भीती असते दुसऱ्या दिवशी माझं सगळं अंग आखडलं तर काय करायचं। एका बाजूने पाण्यात तर भिजायचं असतं, धबधब्यात आंघोळ करायची असते, मनमुराद आनंद घ्यायचा असतो, पण दुसऱ्या दिवशी जो वात प्रकोप होतो तो होऊ नये यासाठी काय करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघू। जेव्हा जोरात पडणाऱ्या पाण्याचे तुषार अंगावर पडतात किंवा धबधब्याखाली उभे राहतो तेव्हा या शीतस्पर्शामुळे शरीरातला वात वाढत असतो। हा वाढलेला वात कमी व्हावा यासाठी पाण्यात उतरण्यापूर्वी अशा जेव्हा सार्वजनिक निसर्गरम्य ठिकाणी जातो तेव्हा अंगाला तेल लावूनच जावं। आता हे तेल कोणतं असावं तर मोहरीचं तेल, राईचं तेल, जे स्वभावतः थोडंसं गरम असतं आणि हे गरम तेल पूर्ण हाताला, पायाला, पोटाला, छातीला, पाठीला, कमरेला, मानेला, अगदी कानात सुद्धा 2-2 थेंब घालून जर पाण्यात उतरलो तर कानाच्या पडद्यांना देखील हे पाणी लागण्याची शक्यता उरत नाही। कानात कापूस घालून जावं, कानात कापूस घातला तर कानाच्या पडद्याला पाणी थेट जात नाही, पण कापूस बारीक घालायचा नाही, जरा मोठा घालायचा आणि जो छानपैकी आत घालायचा। त्यासाठी कापसाची फुलवात तयार करायची, वातीचा भाग आत घालायचा म्हणजे त्याला आधार मिळतो आणि तो वाहून जाणार नाही। कानाच्या पडद्यांना सुरक्षित ठेवणं आणि यासाठी या तेलाचा वापर करायचा। ज्यांना मोहरीचं तेल उष्ण वाटतं खूप त्यांनी साध्या खोबरेल तेलाचा वापर केला तरी चालतो। अगदी कान वाकडा करून त्याच्यात तेल भरून त्याच्यावर कापसाचा बोळा घालून पाण्यात उतरलं तरीही चालणार असतं। पाण्यात जेव्हा आपण बुडकी मारतो, डुबी मारतो, डुबकी मारतो तेव्हा कानाच्या पडद्यांवर एक विशिष्ट दाब तयार होतो आणि हा दाब मोकळा व्हावा यासाठी काही यंत्रणा आपल्याकडे नाही। यासाठीच कानात कापूस घालावा म्हणजे कानाच्या पडद्यावर बाहेरनं दाब येत नाही। सुरुवातीला 1-2-4 डुबक्या मारताना तुम्हाला हा परिणाम जाणवतो, पण नंतर मात्र हा परिणाम जाणवत नाही, कारण आपण त्याला तेवढे युजर्स फ्रेंडली झालेलो असतो। नाकात पाणी जाऊ नये यासाठी काय करायचं तर नाकात काही कापसाचे बोळे घालता येणार नाहीत। ज्यांना भीती आहे त्यांनी नाक बंद करावं आणि पाण्यात जावं आणि पुन्हा वर यावं। अशाही करून जर नाकात पाणी गेलं तर नस्य हा प्रकार आहेच। नाक साफ करत राहायचं, 25 ते 30 वेळा नाक साफ करायचं, म्हणजे या नाकामधनं आत गेलेलं पाणी सायनसमधलं जे आहे हे सगळं बाहेर पडायला मदत होते। उज्जयी नावाचा जो प्रकार आहे हा प्रकार जर आपण अगोदर केला म्हणजे उष्णता आधी वाढवून घ्यायची आणि मग थंड पाण्यामध्ये जायचं चालू शकतं। किंवा पाण्यातनं बाहेर आल्यानंतर देखील उज्जयी प्राणायाम आपण जर केला, श्वास आवाज करत करत भरायचा आणि आवाज करत करत सोडायचा, म्हणजे सायनसमध्ये साठलेला पाणी किंवा सर्दीचा जो भाग असतो तो सगळा बाहेर यायला मदत होत असते। आणि म्हणून पाण्यात उतरून बाहेर आल्यानंतर देखील पूर्ण अंगाला कोरडं करायचं, पुन्हा थंड वारा अंगाला लागू नये याची योजना करायची आणि अंगाला मस्त तेल लावायचं। असं तेल लावायचं आणि पुन्हा डोक्यावरनं कांबळं पांघरून असं काहीतरी घेऊन गरम वस्त्र प्रावरणामध्ये राहावं असं सांगितलेलं आहे। म्हणजे आपल्याला त्या क्षणाचा आनंद पण घेता येतो, निसर्गात सुद्धा रममाण होता येतं आणि नंतर होणाऱ्या त्रासाला आपल्याला सहजपणे सामोरं जाता येतं। त्यानंतरचा आहार कसा असावा, कधीही चुकूनही पाण्यातनं बाहेर आल्यानंतर आईस्क्रीम किंवा कोल्ड्रिंक किंवा सरबत किंवा पाणी अजिबात पिऊ नका। भले तुम्हाला तहान लागलेली असेल परंतु अशा वेळेला पाणी पिऊ नका। अशा वेळेला गरम गरम सूप घेतलं तरी चालेल, गरम गरम कषाय घेतला तरी चालेल। थंड गुण वाढलेला आहे, शरीरातला तेवढाच उष्ण गुण वाढला पाहिजे आणि म्हणून कोणतंही सूप घेतलं तुम्ही तरी चालेल। या सूपामध्ये सूप म्हणजे मी बाउलमधलं सूप, चायनीज स्वरूपाने तयार केलेलं सूप म्हणतोय। व्हिनेगर नको आणि अजिनोमोटो नको, बाकी आलं चालेल, लसूण चालेल, काळी मिरी चालेल आणि बटरपेक्षा लोणी घालावं किंवा तेल घालून घ्यावं। हे जे सूप आहे हे सूप अतिशय चांगलं काम करतं। त्या दिवशी लंगत करावं, भरपूर पोट भरू नये, कारण अग्नी मंद झालेला असतो आणि बंद झालेल्या अग्नीवर आपल्याला लोड टाकायचा नाही आहे, म्हणून नुसतं सूप पिऊन राहावं। संध्याकाळनंतर जर भूक लागली तर काहीतरी खावं, परंतु अग्नीवर लोड येणार नाही याची काळजी, याची जबाबदारी आपल्यालाच घेतली तर दिवसभर पाण्यात जरी तुम्ही राहिलात तरी त्याचा फारसा त्रास होणार नाही। पादाभ्यंग, पायाला देखील तेलाचं मालिश करावं, डोळ्यामध्ये अंजन करावं,
डोक्याला तेलाचा हात लावावा, असं जर केलं तर बाहेरच्या थंड स्पर्शाचा शरीरातल्या रक्ताभिसरणाशी त्याला बॅलन्स, त्याला काउंटर करण्यासाठीची योजना आपण जर केली तर या आनंदाचा आपण उपभोग घेऊ शकता. एन्जॉय द वॉटर थ्रिल्स. धन्यवाद.